सगळ्यात पहिले आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे. तिथं आपल्याला क्विक सर्च करायचं आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलं आहे, तुम्ही डाउनलोड करून घ्या. म्हणून मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. हा त्याचा लोगो आहे. त्याला ओपन करतो, त्याचा इंटरफेस असा दिसतो. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. नंतर फोटो सिलेक्ट करून घ्यायचे. तुम्हाला सांगायसाठी 2-3 फोटो सिलेक्ट करतो. टायटल टाकायचं आहे ते टाकू शकता तुम्ही. साऊंड येत आहे त्याला मी सायलेंट करून घेतो. मला सांग खाली 3 ऑप्शन दिसत आहे. त्या ऑप्शनमधून आपण इफेक्ट चेंज करू शकतो. इफेक्टमधून आपण खूप सारे इफेक्ट आहे इथं. या इफेक्टमधून आपण इफेक्ट चेंज करू शकतो जो पाहिजे आपल्याला तो. खूप सारे इफेक्ट आहे इथे, आपण इफेक्ट चेंज करू शकतो. नंतर सेकंड ऑप्शन आहे, इथून आपण सॉन्ग टाकू शकतो. माय म्युझिकमध्ये जायचं आहे आपल्याला. माय म्युझिकमध्ये गेल्यावर इथं माय लायब्ररी असते, याच्यावर क्लिक करायचं आहे. इथून आपण सॉन्ग पण टाकू शकतो, पण मी टाकत नाही, तुम्हाला आवाज येणार नाही म्हणून मी सायलेंटच राहू देतो. नंतर तिसरं ऑप्शन आहे, इथून आपल्याला ड्युरेशन सेट करू शकतो. जेवढं ड्युरेशन पाहिजे आपल्याला तेवढं, पण हे पण आपल्याला करायचं नाही आहे. नंतर दुसरं ऑप्शन आहे, इथून आपण याची साईज सेट करू शकतो. जसं सिनेमा साईज आहे, स्क्वेअर साईज आहे, पोर्ट्रेट साईज आहे. हे साईज आपल्याला फुल स्क्रीनसाठी लागू शकते. फुल स्क्रीन स्टेटस बनवायचं असेल तर हे साईज आपल्याला आवश्यक आहे. जर आपल्याला सिनेमा साईज पाहिजे तर हे स्क्वेअर साईज आपण घेऊ शकतो. नंतर हे साईज पण घेऊ शकतो, पण फुल स्क्रीनसाठी आपल्याला आवश्यकता आहे. नंतर म्युझिक, इथून आपण म्युझिक कट करू शकतो. जसं पाहिजे म्युझिक, आपल्याला जसं म्युझिक ठेवायचं आहे तसं म्युझिक कट करू शकतो. जसं आपल्याला ठेवायचं आहे तसं आपण इथून ॲडजस्ट करून आपल्याला कट करायचं आहे. जर फिल्टर करता येते, इथून खूप सारे फिल्टर दिलेले आहे. जे फिल्टर ठेवायचं आपण त्या फिल्टरनं कट करू शकतो. खूप सारे फिल्टर आहे इथं. प्लसच्या आयकॉन केल्यावर आपण त्याला सेव्ह करू शकतो, जे फिल्टर घ्यायचं आहे आपल्याला ते. नंतर फॉन्ट पण चेंज करता येते. इथून फॉन्ट पण आपल्याला खूप सारे फॉन्ट दिलेले आहे. त्या फॉन्टमधून आपण फॉन्ट सिलेक्ट करू शकतो. इथून कलर चेंज करू शकतो फॉन्टचा, जो आपल्याला ठेवायचा आहे तो. नंतर आपण वरती पेन्सिलचा आयकॉन दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करू शकतो. तिथून आपण ह्याचं पूर्ण सेट करू शकतो. पेन्सिल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इथून टेक्स्ट ॲड करू शकतो. इथून आपण टेक्स्ट ॲड लेयर्स आहे तर रोटेट पण करू शकतो. आपण त्या फोटोला रोटेट करू शकतो जसं आपल्याला करायचं आहे तसं. इथून आपण त्याच्या बाजूचं जे आहे तिथून आपण फोटोला एकदम जर आपल्याला फोटो एकदम सेट करायचा आहे तो सेट करू शकतो. फेस इथून ड्युरेशन करू शकतो. इथून आपण फोटो डिलीट पण करू शकतो. नंतर डुप्लिकेट फोटो पण बनवू शकतो. आपण डुप्लिकेट पण करता येते फोटोचा, सेव्ह पण करू शकतो. त्या व्हिडिओ आपल्याला सेव्ह करायचा आहे तर आपण खाली ते ऑप्शन दाखवतात, तिथून सेव्ह करून सगळ्यात खालचं विदाऊट सेव्हिंगवर क्लिक करायचं आहे. आपला व्हिडिओ सेव्ह होऊन जाणार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल
तर सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याच्यात मी सांगणार आहे की फुल स्क्रीन व्हिडिओ कसा बनवायचा, त्याच्याबद्दल मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.